अहो शोमध्ये स्वागत आहे. नवीनतम विकासामध्ये ज्यू विद्यार्थी सखोल चिंतित आहेत की विद्यापीठाच्या शिबिरांमुळे कॅम्प्समध्ये सेमिटिक हल्ल्यांच्या नवीन लाटेला उत्तेजन मिळेल. ऑक्सब्रिज कॅम्प्समधील धरणे आंदोलनांची मालिका दुसऱ्या दिवशीही दाखल झाली आहे. ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजमधील विद्यार्थ्यांनी ब्रिटनमधील सर्वात प्रतिष्ठित विद्यापीठांसमोर छावणी उभारल्यानंतर गाझा निदर्शनांचा दुसरा दिवस सुरू केला आहे. युएसमध्ये पाहिलेल्या निषेधांचे प्रतिध्वनी प्रतिध्वनी आहे आणि गेल्या आठवड्यात मँचेस्टर, लीड्स, ब्रिस्टल, शेफिल्ड आणि न्यूकॅसलसह इतर ब्रिटिश विद्यापीठांमध्ये देखील उगवले आहे. ऑक्सफर्ड विद्यापीठात निदर्शने सुरू झाली, जिथे गुरुवारी दुपारी सुमारे 30 विद्यार्थ्यांनी रॅडक्लिफ क्वाड्रँगलवर कब्जा केला. त्यानंतर या गटाने आपला निषेध रस्ता ओलांडून ब्रॉड स्ट्रीटवर हलवला, जिथे त्यांनी तंबूंचा तळ उभारला. त्यानंतर हे निषेध केम्ब्रिज विद्यापीठात पसरले, जिथे विद्यार्थ्यांच्या एका गटाने विद्यापीठाच्या सिनेट हाऊसच्या बाहेर असाच एक तळ उभारला. गाझा पट्टीत राहणाऱ्या पॅलेस्टिनींशी एकजुटीने हे निषेध आहेत, जे अलीकडच्या काही दिवसांत इस्रायली हवाई हल्ल्यांचे लक्ष्य बनले आहे. विद्यार्थी हिंसाचार थांबवण्याची आणि इस्रायली सरकारला त्याच्या कृतींसाठी जबाबदार धरण्याची मागणी करत आहेत.